हो हय कसली भाजी नेलं आणि भाजी शाळेत जातं हय ना दप्तरात ना मग कोण बघणार कसली आहे भाजी भारंग्याची पळशीची टायकुळ्याची आणि अळू एवढा अळंबी ना बघा तुम्ही नाही तर मला शाळेतली राहुलाच नाही मामाकडे राहुला शा मी सांगलंय नाही कशा राहुलं हा शाळा बिळा काय नाही तुमका शा घे तुझा चेडू शाळेत तुमका नाही बोलावले नी हा मग माहिती अळवाची पानं आता कोणाक नेत अळवडी करूची विचारत माकडल्या लेखी देत की काय गो तुम्ही कसली घेतलास भाजी काय काय कसली भाजी घेतला आवशीन भाजी कसली दिली ना हा तुका तेका ना तेंका ना तुमका मम्मी देऊक ना अरे मग आता तू देतेल काय काय घेतलं अळंबी घेतलं हे कोणी आणले 100 रुपयाचे वाटो देऊ नको हा ये अशी पोरगी हवी नाही तर नंदन सारखी अळंबी आऊस करून खाता पोरांका बारंग्याची भाजी दिली किती वाजता चालू होता 11 वाजता मग मॉप टायमात गुरुजींका सांग आम्ही ढोरा बघून येते म्हणून हा अरे भारी चाललंय देऊ नको 100 रुपये शिवाय तुझ्या आवश्यक सांगते काय देऊ नाही देखील काम तुझे काढता आबाचा काय मेल्यान बघा अळंबी बिंबी नेतात नाही तर पुणगे सांगा मावशी आम्ही काय ना आम्ही मुळ्याची भाजी भांगीची भाजी भागली आम्ही दिला तुम्ही बाबून 30 रुपयाचं कपवले 30 रुपयाची लय शा तर नमस्कार मित्रांनो तर मगाशी सांगितलेलं आहे की आज आपल्या दत्त मंदिर शाळेत म्हणजे नंदनच्या आणि गौरवच्या शाळेत तर आज रानभाजी विकण्याचा कार्यक्रम आहे रानभाजी विकणे आणि त्याची ओळख कशी करून देणे हे मुलांका समजण्यासाठी गेल्या वर्षापासून हा पण एक उपक्रम चालू केल्याने आहे आणि गेल्या वर्षी आपण SB राणे हायस्कूलमध्ये बघितला होतास तर आता या शाळेत जाऊचा तर चला सगळी मुलं शाळेत भाज्या वगैरे घेऊन गेली आहेत आणि आता आपण पण जाऊया आणि कशी विकतात ती बघूया आणि बघा चैतन्य पण तो आज ही शाळा बघूसाठी खास राहुलो शाळेत गेलो नाही वळवंड्यात गेलो नाही आणि जाणार ना कधी जाणार दुपारी जाणार तो शाळेत तर चल तुमच्या शाळेत झालो अरे पिशवी कोण घेऊन जाय पैसे घेऊन मम्मीकडनं पैसे घेऊन कोण ये तू घेऊन गेला ना अजून कोणी येली नाही शाळेक आज त्यांनी सुट्टी दिल्यानी शाळेन तुमका नाही दिलेला यांनी शाळेक दिलेली मुला भाजी लावून तयार झाली तरी पालकांचं पत्त्यात नाही काय तुम्ही मग पिशवी आणि मोठी आणल्या नाही छोटी एवढी कशी राहणार भाजी त्याच्या पिशवी घेऊन येईल पण ते पुढे पाठवून दिला हा पुढे शाळेत आहात तुम्ही तुमचे विद्यार्थी इकडे पाठवताय कसे काय काय आता मला काय माहिती तुमच्याकडे एक विद्यार्थी आलाय 3री वेळा कोण आता मला काय माहिती कोण हा मग मामाकडे आला इकडे मामाकडे आला ना हा मग तो आता माझ्याकडे इथं रानभाज्यांचं प्रदर्शन आहे ना हा तो येलो सांगा मस्ती जाम करता तो जाम करता ना तिकडे शाळेत हा अभ्यास करत नाही ना अभ्यास नाही करत मोबाईल घेऊन असता इकडे मोबाईल घेता आणि फिरता सगळीकडे हा घराडे गेलो की उद्या येतो शाळेत मस्ती जाम करता आणि मस्ती जाम करता म्हणून मामा सांगते भरपूर काय बांधून ठेव घ्या वरती रस्सी पाठवून देतोय हा बाकी त्या काय नाही येत काय सांगत हा मग म्हणून घेऊ कसं आज ओळखीतो हा नक्की कोण आलो कोण आलो रे नक्की बघा तू आणि नक्की भाव
हा? खैरी चालला दफ्तर घेऊन काय चालला चालला घरा तुझं भरवचं नाही घरात जाशील तू कसली आणलं मगाशी वाटेत नाही होती तुझ्याकडे आवशी कुठे सांगा काय गो दिवल्या कसली आणलं भाजी हे बघा सगळ्या मुलांनी भाज्या घेऊन दिल्या रानभाजी आणि त्याचं प्रदर्शन आहे बघा काय मग गौरव काय काय सकाळी माहित नव्हता आमका काय नाही माहिती माहित नव्हता आज आता होय काय ना तुका सगळं लेट कळता की त्या गावची आजी झाली कसली कसली भाजी कसली आणलं चवळीची वय लाव या असू दे मग ती सपली की काय हय रवतली ही बघ चवईच्या बोंडावर नाव बी लिहूनच आणले ना हे बघा चवईचा बोंड इथे कोणी लिहिलंय मम्मी तेव्हाच विचारू आणि काय बारंगी तेरा इलायची शेगुल रेसिपी कधी मग चवईच्या बोंडाची संध्याकाळी सांगा हा सांगतोय नवीन कॅमेरा घेतलं कॅमेरा नवीनच आहे ही कसली भाजी हा इलायची शेगुल कशी करतात ती रेसिपी आता व्हिडिओवर जाऊन बघ तू कशी करतात म्हणजे ते कशी करतात ते सांगू आहे. अरे ह्या भाजी सारखी आधी आपण भाजी इथं करायचं आणि कशी इथं लावायचं. इथं लावायचं तुझी असतो का मोठी काढणार त्याच्यानंतर पुढे वाढणार असं इथं तुम्हाला होईल. अरे बघा सगळे पालक इले आहेत लेकीने भाजी कुठची आणली तुझ्या अरे मला माहितच नाही भाजी म्हणजे- खायची काय अनुचीच माहित नाही अनुची माहित नाही विचारते मम्मीने भाजीत माझ्या देऊ का अरे नाही कोणी सांगल्यान पण नाही म्हणजे मीटिंग का नव्हतं नाही तेव्हा सड्यावर गेलेलं बघ मी दिलंय काढून सगळी भाजी काय म्हणतो तिचे आभारी तुझी आभारी नाही दिलं त्याच्या पिशेतली काढून तू का दिलंय ना हा मग काय नाही मग काय नाही ती पोरांनी भाज्या आणली नाही त्या बघ पैसे घेऊन येलेस पिशी आणलंस काय ती सांग पिशी कशाला हातातनच मी किती घेऊन जाईल पैसे तरी आणलेस ना आणले हा, तर मग काय काय नाही. फुकट? हा, विकत घ्यायचे आणि आपल्या लेकीकडची किंवा चढवाकडची घ्यायची नाही नाही हा हा, समजलं, जिल्हाकडची नाही तर समजलं, घ्यायची समजलं. काय काय आणलेलं कोणी कोणी पालक पैसे घेऊन येले ना अळंबी येताना वाटत कोणी नाही सांगा नाही मी ना बुकिंग केलंय नाही बुकिंग थांब थांब ते दरबीर असू देत ते बुकिंग झाले नाही तुम्ही नाही लेट इलेला हे अंकाल अँगल जर जास्त हा. नाही नाही घरून सांगितलं तेवढाच रेट मी सांगते तर लिलाव करतात तशी आणि मग हे नंतर सांगायचं तुमचा मम्मी रेट देतोय नंतर शेवट बरं नाही पहिलं रेट वाढून जायचं जर आंबा अळंबी दडून घराकडे नेत होता आता. मी त्याका सांगलं ही बघ अळंबी येत म्हणून मुलं आपलीच आहेत म्हणून त्यांच्याकडनं बळजबरीने घेऊ नका त्यांचाच बिझनेस आहे त्याच्यामुळे ते सांगतील त्याच रेटने द्यायचं कुठची मावशी असू दे आत्या असू दे आपल्याला आत्याविनी मावशी घराकडे येत म्हणून सांग. सगळ्यांच्या आधी मी चेकिंग करीत दिलंय वाटे त्यांची पिशवी कोणी कोणी भाजी नेली कसली आहे ती काय केलं मग अरे वाटेत गावली मा काही सगळी मग अळंबी दडून ठेवलेलं आहे खाली घातलं रे घराकडे गेले तेव्हा मी सकाळी वाईट जरा त्याची ह्या करून दिलंय परीक्षा घेऊन दिली वारंगी पण आणल्या नाही पुट्टे बिट्टे बघ काय लिहून दिलेली आहे मग असं लावून ठेव बाबा नुसतं बघून हे करू नका घ्यायची खरेदी करायची भाजी नुसतं बघून आज खरेदी करा आणि मुळीच देणार नाही भाज्या अरे बाळांनो, आज मार्केट टाइमचं आहे काय नील अरे नील वियान आकर्षण माझा खैसू तू कसली कसली आणलं बारंगी आणि कुरडू आणि तायकुळ बाकी काय नाही साड्यावर भाजी येत नाही हं. तू स्वतः काढून आणलं मग तुझं रेट काय आहे रेट काय आहे? हं. काय काय आहे बाबा रेट वांग्याची फुला वांग्याची भाजी टायकुळो एक आवळी कुरडू काटली आणि तुला हे आवडतं ना होय 15 रुपये वाढवायचं नाही भाव 10 रुपये म्हणजे 10 रुपये सैकलाची भाजी मेन अजून चालू व्हायचा वेळ आहे होय तू आधीच दर काढून आढावतं की रे धर काढू नको मग धर काढूच होय नंतर पुन्हा भाव बदलतील माणसं जास्त बरं वाढवतात बघलं आता या भाजीचे 10 ते 20 रुपये सांगितले बरोबर हा कसे ते गाठी
भारी आहे. रंगीना नाही वेगळा आहे काय मोगल वेग मोगल वेग का गोगल वेग कसली आहे? गोगल वेल म्हणजे काय रे रे बबल्या गोगल वेल म्हणजे काय ही कसली वेल भाजी का भाजी ताजी ताजी भाजी